यंदा पावसाळा भरपूर प्रमाणात झाल्याने शेतातील कोरड्या पडलेल्या विहिरींना भरपूर पाणी आल्याने पाण्याअभावी पडित राहणाऱ्या जमिनीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी गहू हरभरा या रब्बी पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केली असल्याने यंदा जांभूळ शेत शिवार सर्वत्र हिरवगार दिसून येत आहे. परंतु दामोदर 33 केव्ही सबस्टेशन अंतर्गत येत असलेल्या शेत शिवारातील डिप्या ह्या खूपच ओव्हरलोड होत असल्याने खेल शिवापूर मधील ईसाई शिवारातील वसंतराव धर्मे यांच्या शेतातील ओव्हरलोड डिपीने काल दिनांक 21 जानेवारी 2020 रोजी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास अचानक पेट घेतल्याने डीपी मधील ट्रान्सफॉर्मर पूर्णतः जळून खाप निकामी झाल्याने सदर डीपी वरून 15 ते 20 वीज कनेक्शन असणाऱ्या शेतकऱ्यांची शेतातील रब्बी वेळेवर आता पाणी देता येणार नसल्याने पाण्याअभावी शेतकऱ्यांची नुकतीच जमिनीवर आलेली कोवळी पिके सुकून जाणार असल्याने शेतकरी चिंतेत सापडले आहेत. आता तरी वीज वितरण कंपनीच्या वरिष्ठांनी याकडे त्वरित लक्ष देऊन खेल शिवापूर मधील ईसाई शिवारातील ओव्हरलोड झालेल्या डीपीतील जळालेला ट्रान्सफॉर्मर त्वरित नव्याने देण्यात यावा अशी मागणी जामोद येथील शेतकऱ्यांकडून केली जात आहे. एमसी न्यूज करता आकाश कुमार, जामोद.